नमस्कार, मी दीपाली, KW11 न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत। नगर जिल्ह्यातील लेटेस्ट बातमी पाहण्यासाठी KW11 न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। KW11 न्यूज, आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता। अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या राहाता तालुक्यातील सभासदत्वातून सेवानिवृत्त झालेल्या सभासदांचा कृतज्ञता सोहळा व गुणवंत पाळ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण लोंढे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सारोमतचे तालुका प्रतिनिधी महेंद्र जेजूरकर, मुख्याध्यापक मारुती धायतडक, ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब कचरे, संस्थेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब ढगे, संचालक सूर्यकांत डावखर, वाल्मिकराव बोठे, चांगदेव खेमनर, जाकीर सय्यद, पुरोगामीचे सचिव बबनराव लबडे, पत्रकार दिलीप खरात, अनिल रणभोर, राजू पठाण, आकाश नडे, नानासाहेब गाडेकर, मनोहर बोरुडे, मुख्याध्यापक रंगनाथ गायकवाड, सर्जराव चौधरी, दिनकर पोटे, यशवंत आंबेकर, गुलाब गाडेकर आदी यावेळी उपस्थित होते। तसेच यावेळी माध्यमिक शिक्षक सोसायटीचे ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब कचरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं। यावेळी संचालक सूर्यकांत डावखर, संस्थेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब ढगे, संचालक चांगदेव खेमनर, पुरोगामी सहकार मंडळाचे सेक्रेटरी बबनराव लबडे, सेवानिवृत्त शिक्षक अरुण पवार तसेच विद्यार्थिनींचे भाषण झाले। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारत रुईकर यांनी केलं, तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब ढगे यांनी मानले आहे। ऐंशी रुपये घ्यायचो, 2000 रुपये रिटायर लोकांना घ्यायचे, नंतर 2500, नंतर 1000 झाले वाढ, नंतर 2000 आता। आता तर तुमच्यासाठी नाही, पण या वर्षी जे रिटायर होतील त्यांच्यासाठी तर 3000 म्हणजे त्याच्यामध्ये असं होत की हे चालणार नाही, पण त्याच्यामध्ये 1,25,00,000 शिल्लक आणि या वर्षाचं जे येणं तर ते वेगळंच। आणि एवढं सहकार्य सगळ्या मंडळींचं लाभलेलं आहे बघा, काय असं आता सरांनी सांगितलं, कोठे सरांचं, डावकर सरांचं नाव, 2003 साली पॅनलच होत नव्हतं, इथले 2 उमेदवार होते। गणेश एज्युकेशनचे सभासद किती, 81, तेवढ्याच 81 82 होत आणि 2 उमेदवार। त्याच्या ते समोरच्या पॅनलच्या उमेदवार होत्या, त्या म्हणायच्या कत्रे सरांना आणखी पण कोणी जर कमी पडलं असत तर तुम्हाला उमेदवारी मिळाली असत। चला आज आमच्या संस्थेत व्याज दर फक्त 7.5%, तुम्हाला सगळं माहित झालं असं, ठेवी वगैरे दर महानुसती वर्गणीच एवढी येते की 3 कोटीची वर्गणी दर महानुसत मंथली कॉन्ट्रीब्युशन आहे। वर्षाकाठी जवळजवळ 36-37 कोटी जी हे ना वर्गणी म्हणजे आपोआप ठेव जमा होते, कोणाकडे जावं लागत नाही, कोणाला असं काही त्याच्यामध्ये हे नाही, पण असं काही सुरळीत आणि स्मूथपणा आलाय ना त्याच्यामध्ये की बस आज कर्जाचा व्याजदर 7.5% आहे, तो 7 पण करता येईल, पण थोडस मागं पुढं नको जरा काही, कारण एकदा कमी केलेला वाढवलं तर मग समोरची मंडळी टपलेलीच असते, मग यांना काही कळत नाही। म्हणजे निर्णय असा हवाय की त्याच्यामध्ये फेरफार नकोय। मग सांगा एकदा 7% जर या संस्थेचा व्याजदर झाला तर मे मध्ये होईल तर आपली बरोबरी पोलीस करणार। बहुतांश शिक्षक माझ्या संपर्कात असतात आणि या कार्यक्रमाला प्रत्येकाच्या मनातली जी भावना आहे ती म्हणजे या पुरोगामी संस्थेचे सर्वे सर्व म्हणजे आजच्या कार्यक्रमातला सगळ्यात मोठा भाग जो आहे तो कचरे सर, म्हणजे तिथं मला ज्यावेळेस ते सगळं जाणवलं की ही जी संस्थेला जर फुलवण्याचं काम केलेलं आहे, इलेक्शन वगैरे या प्रकारात आपण काही जायचं नाही, परंतु ज्यावेळेस सभासद सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात देतात त्यावेळेस त्या व्यक्तीचं कर्तृत्व काय आहे त्याचा शोध घेतला जातो आणि तो संपूर्ण स्वतःचं कुटुंब, माझी संस्था हे माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला माझ्याकडून काहीतरी फायदा मिळाला पाहिजे। ज्यावेळेस आपल्या घरातल्या कुटुंबाचा आपण हा विचार करत असतो, मुलांचा, बाळांचा, पत्नीचा, आईवडिलांचा, त्याच पद्धतीनं कचरे सर
ह्या पद्धतीने ही संस्था चालवत आहे आणि त्याचमुळे या संस्थेचा जो उत्कर्ष झालेला आहे त्याला कारण आहे कचरे सर आहेत. एकंदरीत सर्वांच्याच भावना त्या आहेत आणि त्याच भावनाशी मी सुद्धा समरस आहे की यापुढेही कचरे सरांच्याच हातात संस्था ठेवा. कारण कचरे सर या संस्थेला निश्चितच महाराष्ट्रामध्ये कुठेतरी फुलवतील आणि तिचं नाव लौकिक करतील.